जय हिंद मित्रांनो, 2020 ला ही 11 ऑक्टोबरला आपली संयुक्त पूर्व परीक्षा होणार आहे। त्याबद्दल थोडक्यात तुम्हाला स्ट्रॅटेजी, याला स्ट्रॅटेजी नाही म्हणता येणार, परंतु काहीतरी ब्रह्मवाक्य की ज्यामुळे आतापर्यंत आपण 4-5 वर्ष झाले आपण अभ्यास करत आहे, परंतु आपले रिझल्ट नाही आहे। ठीक आहे, अभ्यास पूर्ण झालेला आहे किंवा काही विद्यार्थ्यांचा अभ्यास नसेल झाला तरी त्यांना या वर्षाची प्री जर क्रॅक करायची असेल तर अशा कोणत्या बाबी आहे की ज्या आपण लक्षात घेणे फार गरजेचं आहे। ठीक आहे, तर 11 ऑक्टोबरला आपली जी एक्झाम आहे, एक्झाम ही 100% होणार आहे। ठीक आहे, एमपीएससी हा घटनात्मक आयोग आहे आणि त्यांनी डिक्लेअर केलेला आहे। ठीक आहे, त्यामुळे एक्झाम ही 100% होणार आहे, त्यामुळे तुम्ही एकदम निश्चिंत रहा। आणि आता जेवढी आपल्याला दिवस मिळतील, जेवढे 50-55 दिवस मिळेल, एकदम पूर्ण पॉझिटिव्हपणे अभ्यास करा, बाकी कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका। पहा, या स्ट्रॅटेजी बद्दल तुम्हाला एक थोडं आज नवीन शिकायला मिळेल, म्हणजे काहीतरी वेगळं नवीन घेण्याचा प्रयत्न करा। म्हणजे आज जसं आपण पुस्तक काय असतात, रिव्हिजन काय करायची याबाबत न बोलता, मी तुम्हाला असे काय पॉईंट आहे जे ब्रह्मवाक्य असे समजले जातात आपल्या एक्झाम मधले, की ज्यांनी एक्झाम क्रॅक होते एकदम म्हणजे 50, म्हणजे मुलांचे बरेचदा, म्हणजे माझे मित्र असेल किंवा मी स्वतः 2016 पासून अभ्यास सुरू केलेला आहे, तर 16, 17, 18 ची माझी रिझल्ट गेलेली आहे, किती मार्कांनी, 1-2 मार्कांनी, 1 असे रिझल्ट गेलेला आहे। परंतु आज त्यानंतर मग मी ज्या पद्धतीने अभ्यास केला, म्हणजे माझं ज्या प्रमाणे आकलन होतं, अनालिसिस होतं, किंवा माझे जे एवढे काही मित्र होते त्यांच्यासोबत जे काही डिस्कशन झालं ते सर्व मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे। पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करतो, परंतु जे आतापर्यंत जेवढे काही पेपर झालेले आहेत तर त्याचं अनालिसिस करणं फार गरजेचं आहे। म्हणजे आपल्याला एमपीएससी आपल्यासोबत बोलली पाहिजे, म्हणजे 2016, 17, 18 चे पेपर आपण अनालिसिस केले की आपल्याला कळतं की एमपीएससी कोणत्या भागावर प्रश्न विचारत आहे। ठीक आहे, आपल्याकडे सिलेबस आहे, एमपीएससीने या वर्षी नवीन सिलेबस पण टाकलेला आहे। ठीक आहे, थोडे त्यामध्ये म्हणजे आता मुख्यतः फक्त घटक दिले होते, फक्त भारतीय अर्थव्यवस्था, परंतु आता त्या अर्थव्यवस्थेमध्ये कोणते घटक आहे, दारिद्र्य, बेरोजगारी, राष्ट्रीय उत्पन्न, हे सर्व एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे अभ्यास आणखी एक प्रकारे सोपा झालेला आहे। म्हणजे एमपीएससी आपली खूप काळजी घेत आहे। ठीक आहे, एमपीएससीला तुम्ही फक्त समजण्याचा प्रयत्न करा, ज्या पद्धतीनं आपण आता सुरुवात करू। बघा, जेवढे आपले 7 विषय आहे, ठीक आहे, 7 विषयामधला बरेच विद्यार्थ्यांचं कसं राहते, काही विषय वीक राहतात आणि काही विषय जे राहतात स्ट्रॉंग राहतात, तर मग फक्त असा क्वालिटी हा विषय जो आहे हाच फक्त आपल्याला प्रीला 10 मार्क्सला आहे। ठीक आहे, बाकी सर्व विषय जे आहे ते आपल्याला 15-15 मार्काला आहे। ठीक आहे, आणि आतापर्यंत जेवढी रिझल्ट लागली असेल, पीएसआर, एसओ किंवा एसटीआय, मॅक्झिमम 45-50 किंवा 55 या दरम्यान लागलेला आहे। आजपर्यंतचा पीएसआयचा जो रिझल्ट आहे 45 वर गेलेला नाही। ठीक आहे, आणि जागेप्रमाणे जर एसटीआय एसओच्या जागा कमी असेल तर तो रिझल्ट 55 वर जातो, किंवा नाहीतर जास्त जागा असेल तर 50 येतो। तर मग हे मार्क्स आपण कसे मिळवायचे याबद्दल आज आपण थोडं बोलणार आहोत। या 50 दिवसाची जी स्ट्रॅटेजी आहे ही अत्यंत महत्वाची आहे। हे 50 दिवस तुम्ही पूर्ण पॉझिटिव्ह राहणं फार गरजेचं आहे, फक्त पॉझिटिव्ह राहणंच गरजेचं आहे, कारण की ही जी वेळ आहे ही तुमच्या आयुष्यात पुन्हा येणार नाही। ठीक आहे, आणि आता जशी सिच्युएशन आलेली आहे या घडीला, आणि तुमच्या समोर एमपीएससी सुद्धा आलेली आहे, एमपीएससीने जागा दिलेली आहे, तुम्ही फॉर्म पण भरलेले आहे, बरेच विद्यार्थी, म्हणजे ही जेव्हा एक्झाम होती 5 एप्रिलला आपली राज्यसेवा होती, त्या तयारीला लागलेले विद्यार्थी, विद्यार्थ्यांचा पूर्णतः अभ्यास झालेला होता 5 एप्रिल जो आपली मेन डेट होती, कोरोनामुळे ती पुढे गेलेली आहे, तर त्या तारखेपर्यंत पुण्याचे विद्यार्थी असो, बाकी पूर्ण जिल्ह्यातले विद्यार्थी असो, सर्वांचा अभ्यास झालेला होता। त्यांनी मग या कोरोना पिरियडमध्ये काय केलेलं आहे, आपल्या अभ्यासाला धार दिलेली आहे, त्यामुळे तुमची कॉम्पिटिशन त्यांच्यासोबत आहे। ठीक आहे, आपण फक्त अभ्यासच करत आहे, आपली तलवार फक्त आपण रंग देत आहे, तर असे काही विद्यार्थी आहे की त्यांनी धार देऊन तयार ठेवलेली आहे, तर त्यांच्यासोबत आपली कॉम्पिटिशन आहे, त्याकरिता आता आपली स्ट्रॅटेजी सुद्धा हटकी असली पाहिजे। नॉर्मलपणे आपण काय करतो, 7-7 दिवस वाटून घेतो, 7 दिवस पॉलिटीला देतो, 7 दिवस जिओग्राफीला, 7 दिवस हिस्ट्रीला, 7 दिवस इकॉनॉमिक्सला, 7 दिवस सायन्सला, 7 दिवस रिजनिंगला। यामध्ये बा ही स्ट्रॅटेजी जुनी आहे, 2000 जेव्हापासून एमपीएससी सुरू झाली मुलं असंच करत आहे।
ठीक आहे, मग यामध्ये हटके काय, आउट ऑफ द बॉक्स काहीतरी करावं लागेल ना, रिझल्ट येण्यासाठी काहीतरी नवीन करावं लागेल. ठीक आहे, यामध्ये तुम्ही जो करंट सब्जेक्ट आहे, करंट हा विद्यार्थी कन्सिडर करत नाही. ठीक आहे, गृहित धरतात त्याला, म्हणजे कसं क्वालिटी वाचलं 2-3 तास, मग चला आता बोर होत आहे म्हणून 1 तास करंट करा. अरे 15 मार्काचा जो सब्जेक्ट आहे, 15 मार्क्स इथून पोस्ट निघते बरं, म्हणजे तुम्ही रोज रोज 1-1 तास देता का, कसे देता, बोर झाले म्हणून. आता काही जमून राहिलं, झोपता झोपता असं पुस्तक घेऊन बसता, ठीक आहे, फक्त करंटचं. त्याच्यामुळे हे जे विषय आहे, हे कोर सब्जेक्ट आहे, इथून मार्क्स वाढतात. आणि एका वर्षात तुम्हाला सांगतो, आता आपली जेव्हा 11 ऑक्टोबरला एक्झाम आहे, करंट बद्दल सुद्धा मी तुम्हाला थोडं सांगतो. 2019 पूर्ण एक इयर बुक आणि आपल्याला जवळपास ऑगस्ट पर्यंत जे आहे, ऑगस्ट 2020 पर्यंत मी कंबाईन बाबत बोलत आहे, कंबाईन साठी ऑगस्ट 2020 पर्यंत आणि 2019 एक इयर बुक. ठीक आहे, आता 2019 तुम्ही परिक्रमा वगैरे वाचू बसू नका, सरळ सरळ एक इयर बुक वाचा. परंतु मग ऑगस्ट मधलं जर असेल, ऑगस्ट पासून जानेवारी 2020 ते ऑगस्ट 2020 पर्यंत तुम्हाला मॅगझिन वाचायचे आहे, पृथ्वीच्या असेल. बघा, जास्त काही घडलं नाही आहे, कोरोनाच होता सगळं त्याच्यात, ठीक आहे, परंतु असे काही बाधित बारकावे आहेत, बरेच व्यक्तींचे निधन झालेले आहेत. ठीक आहे, पुरस्कार वगैरे गोष्टी झाले नाही आहेत, त्यामध्ये टुर्नामेंट झाले नाही आहेत, क्रीडाच्या सुद्धा गोष्टी झाल्या नाही आहेत, परंतु बऱ्याच व्यक्तींचे यात निधन झालेले आहे आणि काहीतरी नवीन डिक्लेरेशन सुद्धा जाहीर झालेले आहे, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला महत्वाचे आहे. या जेवढं की 8 महिन्यात करत असेल, एकदम छोटं असेल, ठीक आहे, ऍज कम्पेअर टू आपल्याला 2019 इयर बुक नुसार, परंतु तुम्हाला तिथपर्यंत सर्व करायचं आहे. हा जो आहे करण, हा तुम्हाला गृही धरून चालता येणार नाही. माझे आजपर्यंत जे जेवढे काही मित्र असेल, ठीक आहे, म्हणजे 1-1 मार्काने पोच राहणारे, 1 मार्काने असो, 2 मार्काने पोच राहणारे असो, दावेदार असते ते एमपीसीचे की यावर्षी मी एकदम पोच मिळवणार, म्हणजे मिळवणारच. परंतु त्यांचा घात केलेला आहे करणने प्रत्येक विद्यार्थ्याचा घात केलेला आहे, त्यामुळे तुम्ही त्याला गृहित धरू नका. बरेचदा असं सांगितलं जाते की करण अपेर बा रोज 1 तास करायचं, तुम्ही प्रत्येक म्हणजे तुम्हाला क्वालिटी आवडते म्हणून तुम्ही त्याला 15 दिवस द्या, ठीक आहे, आणि 1-10 क्वेश्चन, आणि करंटला तुम्ही रोजचा 1 तास, आणि तोही केव्हा बोर झालं म्हणजे, कोणी काही नसलं जवळपास, ठीक आहे, झोप लागली म्हणजे, तेव्हा करंट. आणि आणखी एक विषय असा आहे आपल्याकडे जो आहे रिझनिंग, ठीक आहे, या विषयाकडे सुद्धा दुर्लक्ष करता येणार नाही, कारण की रिझनिंग हा सुद्धा असा विषय आहे, जर तुमचे हे 85 जेवढे आपले जीएचचे मार्क असतात, ठीक आहे, यामध्ये जेवढे काही चुकतात, जवळपास 85 जर आपण जीएचचे 100 पैकी सॉल्व केले असेल, तर यामध्ये तुमचे जवळपास 20 प्रश्न चुकू शकतात, ठीक आहे, काही सिली मिस्टेक होतात. तर याला रिकव्हर करण्यासाठी बरेच मुलांचं जर बॅकग्राऊंड इंजिनिअरिंग असेल, मॅथमॅटिक्सचं असेल, तर ते रिझनिंग सॉल्व्ह करतात. परंतु आपण सगळे एमपीएससी म्हटलं म्हणजे जास्त करून बीए करून येतात मुलं, त्याच्यामुळे रिझनिंगला फार त्रास होतो, ठीक आहे, त्याकरिता रिझनिंग हा जो विषय आहे हा आपला बॅकअप म्हणून इकडले जेवढेही निगेटिव्ह असेल ते पूर्ण काढण्यासाठी तरी त्याचा उपयोग करा. म्हणजे मॅक्झिमम जर तुमची रिझनिंग 15 पैकी 10 जर बरोबर असेल तर तुमची पीएसआय प्री निघू शकते. बघा मी काय म्हणत आहे, 15 पैकी 10 असेल तर पीएसआय प्री निघू शकते, म्हणजे एवढा हा ऍव्हरेज पाहिजे, याला तुम्हाला निग्लेक्ट करता येणार नाही. जर जास्त मिळाले तर तुम्ही एसटी आणि एसओसाठी क्वालिफाय पण होता. मग इकडलेच पहा, जर नवीन विद्यार्थी असेल ज्यांना रिझनिंगचा प्रॉब्लेम असेल, तर त्यांनी मग मॅक्झिमम रिझनिंगचे कोणते खंड सॉल्व्ह करायचे, पहा जवळपास आता 60 मार्काचं जे नियोजन राहते आपलं, या 60 मार्कामध्ये 45 ते 50 मिनिट आपण जीएस सॉल्व्ह करतो, आणि शेवटले जे 10 मिनिट राहते आपण देतो याला रिझनिंगला, ठीक आहे. यामध्ये जे जे भाग आपल्याला येतील, ठीक आहे, काही मुद्दे असतात ठळक असतात बिलकुल, ते येतातच. म्हणजे कोणते झालं, नातेसंबंध झालेला आहे, ठीक आहे, डाईचं गणित झालेलं आहे, त्याचबरोबर दिशा डायरेक्शनचं झालेलं आहे, ठीक आहे, सिलोलिझम झालेलं आहे, हे गंत येतात प्रत्येकाला, ठीक आहे. ज्या व्यक्तीला नसेल येत, त्यांनी एक जरी युट्यूबवर व्हिडिओ बघितला का, त्याचे कॉन्सेप्ट क्लिअर होऊन जाते पूर्ण त्या व्यक्तीचे, त्याच्यामुळं हे बॅकअप म्हणून करून ठेवा तुम्ही, म्हणजे निग्लेक्ट करता येणार नाही. बरेचदा रिझनिंगला आपण निग्लेक्ट करतो की वेळ पण जातो, आणि मी या लेक्चरच्या शेवटी तुम्हाला सांगेल की पेपरचं मॅनेजमेंट कसं करायचं, म्हणजे सुरुवात कशी करायची, कारण की अभ्यास सर्व झालेला राहतो, पण चुकते कुठं व्यक्ती,
त्या एक तासामध्ये त्या एका तासाचं नियोजन नसेल त्या एका तासात तो पूर्ण निगेटिव्ह होऊन जातो। माझं स्वतःच उदाहरण आहे, मी जेव्हा पीएसआय मेनचा जो पेपर दिला होता थोडंसं मी निगेटिव्ह झालो होतो की एवढा सारा आपण अभ्यास केला तर आपला आता यावेळेस कसं होईल। तर पहिला प्रश्न होता, असे चार गोल होते, ठीक आहे, एवढा घाबरलो होतो, फक्त कोणता मराठीचा प्रश्न होता आणि फक्त मी जसं बोटच ठेवलं तो आपोआप गोल होऊन गेला, मग एवढा थरथर कापत होतो। त्याकरिता ही भीती सुद्धा जाणे तुमची गरजेची आहे, ठीक आहे। त्यासाठी काय करावं लागेल, वारंवार जवळपास आता तुम्हाला जेवढे काही 55 दिवस मिळेल या 55 दिवसांमध्ये जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायच्या। जो जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करेल तो लवकर लागेल। हा हे जे आहे ब्रह्मवाक्य आहे आपल्या एमपीएससी मधलं, जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव जो व्यक्ती करेल त्याचे रिझल्ट लवकर येतील, ठीक आहे। तुम्ही रिव्हिजन कितीही करा परंतु तुम्हाला प्रश्न कसे येत आहे, प्रश्न कसे टॅकल करायचे, प्रश्न स्वरूप कसं, किती वेळामध्ये कसा प्रश्न सोडवायचा, या गोष्टी समजणं फार गरजेचं आहे। मग मॅक्झिमम जवळपास 55 दिवसांमधले तुम्ही 55 टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं फार गरजेचं आहे, गरजेचं आहेच, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे। म्हणजे आता कोणत्या कोणत्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायच्या, जवळपास आतापर्यंत आयोगाच्या असलेल्या 2015 पासून जरी तुम्ही बघितल्या, 2015 पासून त्याच्या टेस्ट सिरीज जरी बघितल्या तर मॅक्झिमम 2019 पर्यंत, ठीक आहे, तुमच्याकडे 40 टेस्ट सिरीज उपलब्ध होता सर्व विषयाच्या। बघा कंबाईनच्या आहे, त्यानंतर राज्यसेवेच्या आहे, वनसेवेच्या आहे, सर्वांचे प्रश्न तुमच्याकडे येतात, त्यांचं अनालिसिस करणं किंवा पुण्याच्या ज्या नामांकित वगैरे क्लासेस असेल डेक्कनच्या वगैरे टेस्ट सिरीज तर आपल्या टेलिग्रामला अवेलेबल आहे, किंवा आपल्या अमरावतीला सुद्धा ज्या ज्या सरांच्या आहे विदर्भ आयच्या टेस्ट सिरीज आहे त्या तुम्हाला सॉल्व्ह करणं फार गरजेचं आहे। त्यामधूनच तुम्हाला कळेल की आपण किती पाण्यात आहे, ठीक आहे। प्रश्न आता मी थोडं त्या मुलांबद्दल बोलतो की ज्यांचे 1-2 मार्कामुळे रिझल्ट राहतात। हे आजचं जे लेक्चर आहे माझं पहा एकदम प्रेशर मुलांसाठी, एकदम असं नाही की प्रेशर मुलं माझं लेक्चर बघत आहे आणि त्यातून काहीतरी घेईल, कारण की आजचं लेक्चर मी काहीतरी देण्यासाठी तुम्हाला सांगत आहे। पहा सकाळी एका मित्राला कॉल केला, त्याने आतापर्यंत माझा चांगला मित्र आहे, त्याने आतापर्यंत 16 मेच दिलेले आहे आणि त्याच्यासोबत माझं बोलणं झालं की हा रिझल्ट का बरं तुझा पॉझिटिव्ह येत नाही आहे, तर त्याच्यासोबत बोलणं झाल्यानंतर त्याने बऱ्याच गोष्टी सांगितल्या, ठीक आहे। पहिली गोष्ट कोणती आहे, ते तर आपण करंटला निग्लेक्ट करतो, ठीक आहे। त्यानंतर दुसरी गोष्ट कोणती, आपण निगेटिव्ह माइंडनं पेपरला जातो, ठीक आहे। जो व्यक्ती निगेटिव्ह माइंड ना, कुठे बघू आता देऊनच तो फक्त आणि ते कुठं आपला, म्हणजे आता मी तर 22 आहे होईल का माझ्याकडून, मी मग 25 वर्षा झाल्यानंतर मग बिलकुल इकडे पोस्ट आणि इकडे डिग्री, अशा गोष्टी नाही, एकदम पूर्ण पॉझिटिव्हली त्या एक्झामला आपण फेस करायचं असते, ठीक आहे। त्यानंतर जेवढे की ऑप्शन राहतात हे पहा, ही गोष्ट त्या मुलांना लागू पडते ज्यांची 1-2 मार्कामुळे पोस्ट राहते किंवा त्यांची ज्यांची प्री निघत नाही। पहा आपण ऑप्शनचा कधी अभ्यास करत नाही, ठीक आहे। आपण सब्जेक्ट घेतला सरळ सरळ, सब्जेक्टचे आपण सरळ ठरव फंडामेंटल राईट वाचलं, डीपीएसपी वाचलं, त्यानंतर अशा बाबी वाचत गेलो, परंतु मग जेव्हा आपण पेपरचे अनालिसिस करतो तेव्हा ऑप्शनचा कधीच विचार करत नाही। म्हणजे कट ऑफ जर आपला 42 वर लागला तर आपल्याला राहते 41 मार्क्स, मग लक्षात येते अरे यार सिली मिस्टेक झाली। सिली मिस्टेक नसते, सिली तुम्ही असता, मूर्ख तुम्ही असता, कारण की हे मिस्टेक का बरं होते याचा शोधच घेत नाही तुम्ही। मागच्या वर्षी पण तुम्ही एक्झाम दिली असते, त्याच्या मागच्या वर्षी दिली राहते, त्याच्या स्वतःच अनालिसिसही करत नाही आणि पेपरचं पण अनालिसिस करत नाही। त्याच्यामुळं ऑप्शनचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे। पहा ज्यांचा एकेका मार्कानं पोस्ट राहते त्याच्याबद्दल मी बोलत आहे, त्यांनी आवर्जून ऐका थोडं। पहा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन असणार आपल्याकडे, आता एखादा आपला एमपीएससीचा प्रश्न आहे, प्रश्न कोणताही असो यामध्ये दिलं राहते खालीलपैकी खाली योग्य विधान, आपल्या एमपीएससीचा हा प्रश्न असेल, समजून घ्या 2020-11 ऑक्टोबरचा हा प्रश्न असेल आपल्या एमपीएससी मध्ये, प्रश्न विचारला योग्य वाला, ठीक आहे। मी तुम्हाला ऑप्शनचा अभ्यास कसा करायचा त्याबद्दल सांगत आहे, म्हणजे विधान आहे पर्यायचा। पहा मग खाली ऑप्शन असेल अ ब क ड, ठीक आहे, मग याचे पण ऑप्शन तिकडे राहते, मग फक्त अयोग्य, त्यानंतर मग अ ब क योग्य, ठीक आहे।
ठीक आहे, आणखी असे दोन ऑप्शन आहे. मग याचा अर्थ ज्या अर्थी असा जर प्रश्न विचारला असेल, हे माझं चार वर्षाचं अनालिसिस आहे, माझंच नाही तर माझ्या मित्रांचं सुद्धा आहे, मी स्वतःहून काही सांगत नाहीये, म्हणजे पोस्ट तुम्हाला असं काढायची असेल, एक एक मार्क्सनं जात असेल, अभ्यास पूर्ण झालेला आहे, या ठिकाणी 100% तुमचा अभ्यास झालेला आहे, परंतु तरीही पोस्ट निघत नाही, एका एका मार्गाने हुकत आहे, मग आपलं राहते काय? तर हे राहते आपलं. या ठिकाणी जर एमपीएससी ने असा प्रश्न विचारला असेल योग्य, तर ऑप्शन मध्ये ते जास्तीत जास्त योग्य देण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे, मी काय म्हणत आहे, जर प्रश्न विचारला असेल खालील पैकी योग्य विधाने कोणते, तर जेव्हा ऑप्शन राहील त्यामध्ये उत्तर असण्याचा जो उत्तर काय राहील, जास्तीत जास्त ऑप्शन असणारा, म्हणजे ते कमी चुकवतात या प्रश्नामध्ये. योग्य मध्ये ते म्हणजे असं म्हणत नाही अ भ क अयोग्य, ठीक आहे, असं कधीच राहणार नाही. पहा तुम्ही 2016 पासून प्रत्येक प्रश्न पहा, असं राहणार नाही. हा पर्याय जास्तीत जास्त फेवर मध्ये त्यांच्या राहतील. आणि हा जर प्रश्न उलटा आला असेल, पहा मी पुन्हा सांगतो, हा योग्य जर प्रश्न विचारला असेल, योग्य विचारला असेल, तर या ठिकाणी पहा सुरुवात पूर्ण पॉझिटिव्ह मध्ये राहतं, म्हणजे नवीन प्रश्न असेल. ठीक आहे, जर आपल्याला प्रश्न येत असेल त्याबद्दल सुद्धा बोलू आपण. जर एखादा प्रश्न आपल्याला अनोळखी असेल, बरेचदा काय होते आउट ऑफ द सिलेबस प्रश्न राहतो. ठीक आहे, एमपीएससी ला ओळखून मी तुम्हाला सांगत आहे की असं गृहित चालायचं, आउट ऑफ द सिलेबस जर एखादा क्वेश्चन आलेला असेल, प्रश्न आलेला असेल, तर ते जे वाक्य वाचतानाच आहे ना, म्हणजे सपोज आता हे प्रश्न आलेला आहे या ठिकाणी, आणि हे अनोळखी आपल्या आपल्याजवळ हे वाक्य एवढं आलेलं आहे आणि आपण याच्या अगोदर कधी वाचलेलं नाही, तर या ठिकाणी एमपीएससी ला ओळखून असं चालायचं की एमपीएससी हे वाक्य बरोबर गृहित देते, म्हणजे हे वाक्य 100% एमपीएससी जे आहे की नाही बरोबर देते. पहा तुम्ही आता 2018 प्रश्न होता, यामध्ये आपण पॉलिटिक्स बाबत बोलू, अमेरिकेच्या घटनेबद्दल दिला होता, अमेरिकेच्या राज्य घटनेमध्ये असं असं आहे, ब्रिटनच्या राज्य घटनेमध्ये असं असं आहे, हे आपल्या सिलेबसला आहे का? अमेरिकेची राज्य घटना, अमेरिकेची राज्य घटना आपल्या सिलेबसला नाही, फक्त आपल्याला भारतीय राज्य घटना, इंग्लंडची राज्य घटना आहे का? नाही. हे जे प्रश्न असते एमपीएससी आउट ऑफ द सिलेबस असेल तर 100% ते बरोबर देते, मग जे माहित नाही ते 100% गृहित धरून चालायचं आणि इकडे बघायचं. मग ठीक आहे, अमेरिकेबद्दल आपल्याला माहित नाही, ठीक आहे, वाचन नाही आहे मोठ्या मोठ्या पुस्तकात, म्हणजे डीडी बसू कश्यप मध्ये, परंतु आपल्याकडे कोणतं आहे, रंजन कोळंबे सरांचं, परंतु त्यामध्ये येत नाही. मग याचा अर्थ एमपीएससी ला हे वाक्य बरोबर द्यायचं असेल असं गृहित धरून चालायचं, म्हणजे अ बरोबर ब आपल्याला माहित नाहीये, मग यामध्ये शोधायचं, म्हणजे अ ब 100% बरोबर नाही आणि तीन पैकी एखाद्या बाबतीत आपल्याला माहितच राहते. ठीक आहे, त्याच्या जोरावर मग आपण हा प्रश्न क्लिक करू शकतो या ठिकाणी, म्हणजे योग्य जर असेल तर. आणि आताच पहा हा जर प्रश्न थोडा चेंज झाला असेल, ठीक आहे, प्रश्न जर असा असेल खालीलपैकी अयोग्य, ठीक आहे, अयोग्य विधान ओळखा, ठीक आहे, आणि ऑप्शन राहील मग अ ब क ड आणि याचे पण ऑप्शन, म्हणजे मग खाली पर्यायापैकी अ ब अयोग्य, ठीक आहे, फक्त अयोग्य, तर अशा ऑप्शन मध्ये म्हणजे माझं अनालिसिस असं सांगते की अयोग्य जर विचारला असेल तर कमीत कमी अयोग्य देण्याचा प्रयत्न करते एमपीएससी उत्तरामध्ये, म्हणजे फक्त ह्या 1, 2, 3, 4 मध्ये एकच अयोग्य राहू शकते किंवा 2, पूर्ण कधीच अयोग्य राहू शकत नाही, म्हणजे खालील पैकी सर्व अयोग्य असं ऑप्शन पहा एमपीएससी मध्ये तुम्हाला कधीच मिळणार नाही, परंतु सर्व योग्य पहिले याच्या अगोदर योग्यवाला होतं आपलं त्यामध्ये तुम्हाला मिळेल सर्व योग्य, कारण मी तुम्हाला म्हटलेलं आहे एमपीएससी सर्वात जास्तीत जास्त योग्य देण्याचा प्रयत्न करते, पण अशा प्रश्नामध्ये ठीक आहे येथे आपण चुकतो, म्हणजे आपल्याला कसं आहे माहित नसते हा भाग, म्हणजे अ नंबरचं जे विधान असेल ते माहित नसेल, ब नंबरचं माहित नसेल. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की आपली कशी एका मार्गाने एक्झाम मुकत आहे, आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि टोला मारतो आणि आपण लय हुशार आहे, 100% चुकते ते, ठीक आहे, आपले टोले कधी लागत नाही, त्याच्यामुळं हा विचार तिथं करायचा. आणि हे केव्हा समजेल, प्रॅक्टिस केल्यानंतर, प्रीचे पेपर मेनचे पेपर अफाट मेहनत करा, एवढी करा, म्हणजे जवळपास जर प्रश्नपत्रिका बघितल्या तुम्ही 2011 पासून ज्या प्रश्नपत्रिका मी स्वतः केल्या होत्या, तर 135 प्रश्नपत्रिका आहे ह्या आयोगाच्या, पूर्ण मुखपाठ होत्या, पूर्ण त्याची शब्दरचना कशी आहे, पर्याय कसे केले आहे, त्याच्यामुळे माझं रिझल्ट आलेला आहे. ठीक आहे, फक्त पुस्तकं वाचून रिव्हिजन करून होणार नाही, तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल पर्यायांचा सुद्धा. ठीक आहे, त्याचबरोबर मग कसं राहते, क्रोनोलॉजी राहते बरेचदा आपल्याला येते,
आपल्याला इतिहासाची असो किंवा कोणत्या भागाची असो क्रोनोलॉजी विचारते, त्यामध्ये सुद्धा इलिमिनेशन पद्धतीचा वापर करून खूप सारे प्रश्न सॉल्व होते. ठीक आहे, म्हणजे जर कोण हिस्ट्री मधली असेल त्यांनी संस्थेचा क्रम दिला असेल, ठीक आहे, किंवा चळवळीचा क्रम दिला असेल, ठीक आहे, याची जी क्रोनोलॉजी राहते, बरेचदा क्रोनोलॉजीचं एकाच वर्षात नाही म्हणजे 1919 मधल्या सर्व चळवळी दिल्या राहते आणि त्या म्हणजे कालक्रमानुसार लाव, यामध्ये एक राहते जानेवारीची, एक राहते मग मार्च मधली, ठीक आहे, दांडी, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी अशा चेंज झाल्या राहतात. यामध्ये आपलं कन्फ्युजन होते. या ठिकाणी तुम्ही पर्यायामध्ये जाऊन पहा, आतापर्यंत जेवढेही प्रश्न आले असेल 7-8 त्याचं निरीक्षण करा, त्या क्रोनोलॉजीने जर तुम्ही गेले तर तुम्हाला इलिमिनेशन पद्धतीनुसार तो प्रश्न सॉल्व करता येतो. ठीक आहे, भरपूर नॉलेज नाही पाहिजे मग या ठिकाणी, सर्वात चळवळी माझ्या म्हणजे डेट वाईज पार्ट आहे, काही गरज नाही, तुम्ही इलिमिनेशन पद्धतीने जा, तुम्हाला मार्क्स मिळतातच. ठीक आहे, हा झाला आपला पेपर पॅटर्नचा म्हणजे ऑप्शनलचा अभ्यास. बारीकपणे ऑप्शनलचा अभ्यास करा, एक दिवस त्यालाच द्या ना जेव्हा तुम्ही अभ्यास करा. मी स्वतः अनालिसिसला 2-3 महिने दिले होते जेव्हा स्टार्टिंगला अभ्यास सुरू केला, कारण की सर्व संदर्भ ग्रंथ वाचून चुकलो होतो, सर्व पाठ होतं परंतु एक्झाम नव्हती निघत. मग काय दिलाय हा जो मूळ मंत्र आहे पहा, या बाबी तुम्हाला कोणी सांगणार नाही. ठीक आहे, मी काबर सांगून राहिलो, झालं ना आता आपलं म्हणजे 4-4 वर्ष मेहनत करून आता एकदम नैराश्य आलेला आहे, तर मग एका मार्गाने तुम्ही का राहता. ठीक आहे, माझ्या घरी आलेला म्हणजे या ठिकाणी मला तुम्हाला सांगता येणार नाही, परंतु मी आतापर्यंत माझा जो रिझल्ट लागलाय 17 मार्चला, मी PSI झालो आहे 17 मार्च पासून तर आजच्या डेट पर्यंत मी जवळपास 7-8 हजार मुलांना काउन्सिलिंग केलेलं आहे, त्यातली की जरी मुलं माझ्या घरी आलेले आहे, मी हीच टेक्निक त्या मुलांना सांगितलेली आहे. पूर्ण विथ पेपर घेऊन तू सांग, तो विद्यार्थी म्हणाला सर मी प्रश्न वाचला नाही पण याचं उत्तर हे असू शकते. ठीक आहे, हे केव्हा येते पेपर अनालिसिस नुसार, तर तुम्हाला चिक्काळ मेहनत घ्यायची आहे पेपर अनालिसिसवर. तर हा भाग झाला आपला पेपर अनालिसिसचा. यानंतर आपण पुढचं बघू पहा, बरेच विद्यार्थी मला काय म्हणतात सर आम्ही वाचन करतो पण लक्षात राहत नाही. ठीक आहे ना, आहे ना, म्हणजे वाचलेलं लक्षात कसं ठेवायचं, म्हणजे तुमची अशी काय स्ट्रॅटेजी होती का, तुमच्या अशा कोणत्या मायक्रो नोट्स होत्या का, मला त्या म्हणजे काहीतरी सांगा. यावर मी एकच सांगेल, ठीक आहे, आपलं कसं आहे सांगतो मी तुम्हाला, नॉर्मल मुलांचं म्हणजे एकदम फॉर्ममध्ये असलेले, म्हणजे एका तासात 50 पेज. ठीक आहे, 50 पेज वाचले आहे मी, ह्या गावभर ढिंडोरा, एका तासाला मी 50 पेज वाचतो मी, बम आपली रिडिंग स्किल चांगली आहे. मग इथे विचारलं तर मग येतोच नाही, पेपरात लागेल तर 28 मार्क्स. ठीक आहे, हे कशासाठी, मॅरेथॉन आहे का, हे धावा लागते का, ते MPSC मध्ये एकदम आराम वाचा. ठीक आहे, दिवसभरात 50 पेज वाचणार. ठीक आहे, हे कशासाठी, पण मग मध्ये लक्षात राहत नाही, रेस थोडीच आहे की एकदम घेतलं पुस्तक आणि पा भाऊ मी आता 7:00 बसलो, 9:00 पुस्तक संपलं. ठीक आहे, असे करतात मुलं, मग तेच विचारतात की अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, त्याकरिता एकदम आरामशीर वाचा आणि टॉपिक वाईज वाचा, जोपर्यंत समजत नाही रिझल्ट त्याच्याशिवाय येणार नाही. बरं, तुम्ही फक्त पुस्तक संपवले, घेतलं रंजन कोळंबे सरांचं पुस्तक, 1 पेज नंबर ते 226 पेज नंबर संपलं पुस्तक. ठीक आहे, झालं, परंतु त्यामधला प्रश्न किती येतात आपल्याला तेही गरजेचं आहे. ठीक आहे, पॉईंट समजणं गरजेचं आहे आणि त्यातच जर लक्षात राहत नसेल तर काही गोष्टी ज्या आहे ना, म्हणजे मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला छोट्या करायच्या. ठीक आहे, मोठ्या, आता संसद खूप मोठी आहे संसद, म्हणजे जर तुम्ही संसद वाचतो म्हटलं तर 2-3 तास चालले जातील, तुमची लाश पडून जाते, म्हणजे एकदम असं बोर वाटून जाते, काय वाचलं काय, लोकसभा राज्यसभा आणि राष्ट्रपती ते पंतप्रधान बोर होऊन जाते. मग हा मोठा टॉपिक तुम्ही छोटा करून वाचा लागतो या ठिकाणी, म्हणजे तुम्ही जर पेपरचं अनालिसिस केलं, सिलेबस बघितला, कोणत्या बाबीवर प्रश्न विचारत आहे, ठीक आहे, कोणत्या बाबीवर प्रश्न विचारत आहे त्या बाबी लक्षात घ्या, म्हणजे राज्यसभा असेल, लोकसभा असेल, मग राज्यसभेचे जेवढे काही नियम असेल, म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमध्ये फरक काय, प्रश्न कसा बनत आहे, त्याच्यावर तुम्ही बारीक निरीक्षण घेऊन चला, तर तुम्हाला तो टॉपिक एकदम इझी वाटेल. त्याचबरोबर आता इतिहासमध्ये खूप मोठ्या संस्था आहेत, म्हणजे सार्वजनिक सभा असेल, त्यानंतर काँग्रेसचे अधिवेशन आहे, 1857 उठाव आहे ना, भरपूर मोठा आहे, आणि दरवेळेस एक ना एक प्रश्न राहतोच. ठीक आहे, म्हणजे असे काही पॉईंट असतात की त्यावर दरवर्षी प्रश्न राहतात, तर या ठिकाणी मग सभा असते, आपली सार्वजनिक सभा असेल,
तर या ठिकाणी कसं आता भरपूर मोठी सार्वजनिक सभा आहे आणि या सभेशी निगडीत बरेचसे आपले जेवढे की समाज सुधारक आहे बरेचसे समाज सुधारक आहे मग याचा अभ्यास करताना खूप बारकाईने माहीत राहते की महाराष्ट्रामधली चळवळ आहे आणि इतिहास जर बघितला आपण तर जवळपास 15 प्रश्न राहते इतिहासावर ठीक आहे 15 प्रश्न राहते त्यावर भारतावर राहते आणि महाराष्ट्रावर राहते ठीक आहे भारताचा आधुनिक भारत यावर जवळपास वेटेज जे राहते 7 ते 8 मार्काचा राहते आणि यावर पण 7 ते 8 मार्काचा प्रश्न येतात ठीक आहे 7 ते 8 मार्काचा प्रश्न येतात मग यामध्ये महाराष्ट्रामध्ये पाहा तुम्ही काय येतं महाराष्ट्रात जर अनालिसिस केलं असेल तर 3 प्रश्न फक्त समाज सुधारकावरच राहते समाज सुधारक 3 प्रश्न राहतात समाज सुधारक कोणते आपले मुस्की ते 6-7 समाज सुधारक आहेत मग ज्योतिबा फुले आंबेडकर त्यानंतर राजर्षी शाहू महाराज त्यानंतर कर्वे त्यानंतर रमाबाई रानडे ही मुस्के आहे त्यावर दरवर्षी प्रश्न राहतात 3 प्रश्न समाज सुधारकावर आहे 1 प्रश्न जे असते संस्था असते संस्था किंवा चळवळी ठीक आहे त्यावर 1 प्रश्न राहतो 1 प्रश्न राहतो वृत्तपत्रावर ठीक आहे आणि एखादा प्रश्न जो राहील ठीक आहे मग एखादा व्यक्ती राहते व्यक्ती विशेष म्हणजे एखादी चळवळ असेल ही चळवळ जी आहे सपोज असहकार चळवळ आहे असहकार चळवळ जी आहे ती भारतात झाली होती संपूर्ण भारतात पण त्याच्या रिलेटेड त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये कोणती व्यक्ती काम करत होते त्यावरचा एखादा प्रश्न बस यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास क्लोज होतो बरं आणि भारतामध्ये तुम्हाला माहिती आहे मग तिथे क्रांतिकारी चळवळ आहे राष्ट्रीय अधिवेशन आहे 1857चा उठाव आहे या बऱ्याचशा बाबी आहे तिकडे राहते मग यासाठी आता सार्वजनिक सभा असेल आता वारंवार तुम्ही वाचाल का एकदा जर वाचली तुम्ही बघा मी मोठा अभ्यास छोटा करण्याच्या बाबत बोलत आहे सार्वजनिक सभा आहे एकदाच वाचायची मग कशी वाचायची चित्रात्मक स्वरूपात पहा मी कशी वाचली ती सांगतो तुम्हाला पुढे काय हे सार्वजनिक सभेची एक बिल्डिंग आहे ठीक आहे हे सार्वजनिक सभेची बिल्डिंग असेल त्याचबरोबर मग आता हे ह्या टोटल बिल्डिंग जे आहे टोटल ह्या आहे 70 ठीक आहे 70 म्हणजे ही स्थापना जी आहे ती 1870 झाली एवढं आपण कव्हर करू ह्या टोटल बिल्डिंग जी आहे लक्षात राहते ना असं ठीक आहे सार्वजनिक सभा त्यानंतर मग ह्या सार्वजनिक सभेचं जे मंदिर हे आहे बिल्डिंग त्याचं नाव जे आहे श्रीमंत योगी हे त्याचे अध्यक्ष होते श्रीमंत योगी म्हणून आपण त्याला ते नाव दिलेलं आहे या ठिकाणी मग मागून काय याच्यात मागून आहे रान थोडफार रान आहे म्हणजे रानडेचा मागून पाठिंबा होता ठीक आहे रानडे प्रत्येक सभेमध्ये किंवा चळवळीमध्ये सहभागी असलेले एक एकमेव समाज सुधारक आहे त्यामुळे त्यांचा सहभाग होता त्याचबरोबर इथे एक मंदिर असेल ठीक आहे त्या मंदिराबरोबर मग काही ज्या बाया कालू आपण काही स्त्रिया वगैरे ठीक आहे यांचं काय काम आहे हळदी कुंकाचे कार्यक्रम करत आहे म्हणजे सार्वजनिक सभेच्या माध्यमातून स्त्रियांचे सार्वजनिक जेवढे की स्त्रिया असेल तर त्यांचे हळदी कुंकाचे कार्यक्रम घेण्यात आले इकडे तिकडे बाकी जेवढे दक्खनची दंगी दाखवायची मागे पुढे जवळपास त्याचबरोबर मग मंदिर आहे तिथे कढी काढायची म्हणजे इथं दक्खनचे दंगे झाले होते 1875 मध्ये तर त्याच्यावर कट समिती बसलेली होती त्याचबरोबर इथं मग एक भटजी काढायचा मंदिराजवळ ठीक आहे तर भटजीचं काम काय तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी सार्वजनिक सभेला तात्कालीन भटजींची सभा असं म्हटलेलं होतं मग असा बराच यावर वेळ तुम्हाला देता येतो यातून आजूबाजूनं काढता येते एकदा ते चित्र तयार झालेलं की तुम्ही कधीच विसरणार नाही म्हणून मग मोठ्यात मोठा अभ्यास छोट्यात छोट्या कसा करायचा हे प्रत्येक विषयाबद्दल लागू होते बरं ठीक आहे एवढा मोठा सारा तुमच्याकडे घटना दुरुस्त असेल किंवा पंचवार्षिक योजना असेल छोट्या डब्यामध्ये बसता येते मैदाना प्रश्न येते घटना आपल्या घटना दुरुस्ती असो पंचवार्षिक योजनेवर असो दरवेळेस 11वी आणि 12वी पंचवार्षिक योजना तीच मेन आहे सध्या शाश्वत विकास सस्टेनेबल त्याच्यानुसार दरवर्षी प्रश्न राहतो मग याचे बारकावे तुम्ही लक्षात घ्या म्हणजे एकदम पहिली ते 12वी पर्यंत वाचण्याचे काय फायदे आहे आणि 11वी 12वी वाचण्याचे काय फायदे आहे ठीक आहे तर याबाबत सुद्धा तुम्ही मेन थोडं लक्षात घ्यायचं त्याचबरोबर पहा पुस्तकांबाबत जर बोलायचं असेल तर लिमिटेड पुस्तकं वापरा म्हणजे प्रत्येक सब्जेक्ट बाबत जर म्हणायचं असेल तर पॉलिटीसाठी आपल्याकडे रंजित कोळंबे सरांचं आहे ठीक आहे बेस्ट पुस्तक आहे पूर्ण 15 वाजी 15 मार्क्स तुम्हाला मिळून देतात 15 वाजी 15 जर मी प्रीबाबत बोलत आहे मग आणखी जर तुमची इच्छा असेल वेळ असेल सर्व असेल तर मग त्याच्यानंतर आपल्याकडे लक्ष्मीकांत सुद्धा बेस्ट पुस्तक आहे ठीक आहे त्यामध्ये आता बरेच चेंजेस पण झालेले आहेत त्यानंतर इकॉनॉमिक साठी पर्यायच नाही रंजन कोळंबे शिवाय
पूर्ण 15 x 15 मार्क्स मिळून जाते. सोबतच करंटचा टच ठेवायचा. करंट मध्ये परिक्रमा जी आहे, परिक्रमा मधलं जी आर्थिक बाब आहे, ठीक आहे, आर्थिक बाब मधलं प्रत्येक गोष्ट यात ऍड करत जायची. ठीक आहे, परिक्रमा असो किंवा तुमच्याकडे असलेलं अभिनवचं प्रकाशन असो, त्यानंतर जी हिस्ट्री आहे, पहा हिस्ट्रीसाठी एकदम अफाट असं पुस्तक साठा आहे. माझे माझ्याकडे स्वतः म्हणजे 8 पुस्तकं होते, परंतु मग विचारते का त्यातून, ठीक आहे, परंतु ज्यामधून विचारते, पहा एक पुस्तक आपल्याकडे समाधान महाजन सरांचे पुस्तक आहे, समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे युनिक अकॅडमीचं, ठीक आहे, विक्रीकर निरीक्षक उपायुक्त आहे ते. तर त्यांच्या पुस्तकामध्ये बऱ्याच गोष्टी बारीक शिरीक सर्व इन्क्लूड केलेले आहे. ठीक आहे, मी माझे माझा एक पुस्तक जो आहे माझी बुक लिस्ट आहे, मी हे रेफर करत होतो समाधान महाजन. त्यानंतर एक आहे कठार, ठीक आहे, प्री मे दोन्ही कव्हर होते कठारे मधून आणि समाधान महाजन मधून. त्यानंतर जो विषय आहे तो आहे जिओग्राफी. जिओग्राफिक मध्ये आपल्याकडे माझं चालणार 2 पुस्तक आहे, ठीक आहे, एक आहे सौदी सरांचं आणि एक आहे दीपस्तंभ. तर विद्यार्थी मित्रांनो, पेपर अनालिसिस केल्यानंतर तुम्हाला कळेल प्रश्न कशातून येतात का. ठीक आहे, सौदी सरांचं पुस्तक जे आहे थोडस वाचायला टॉप आहे असं वाटते, किंवा जी काय म्हणजे वर्णनच भरपूर केलेलं आहे, परंतु त्यामधले आयोग एक एक वर्ड उचलत आहे. त्याकरिता म्हणजे ज्या पुस्तकातून प्रश्न येतात ते पुस्तक वाचणं फार गरजेचं आहे. सौदी सरांचं पुस्तक आणि एक आहे आपलं दीपस्तंभ. दीपस्तंभ, ठीक आहे, दीपस्तंभ मध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे रंगीबेरंगी नकाशे देऊन केलेलं काम आहे आणि प्राकृतिक जो महाराष्ट्राचा भूगोल आहे चांगल्या प्रकारे दिलेला आहे. आणि बाकी जेवढंही असेल मग ते तुम्ही सौदी सरांच्या पुस्तकातून अच्छा असे प्रश्न येतात, तुम्ही एक काम करा, 2018-19 पेपर काढा कंबाईनचा किंवा राज्यसेवेचा किंवा ग्रुप सीचा पण काढा आणि भूगोलाचे प्रश्न चेक करा तुम्ही. ठीक आहे, म्हणजे दक्खनच्या पठाराचा प्रश्न असेल तर त्यात जाऊन पहा, त्यातून प्रश्न सेट केलेले आहे, म्हणजे त्यांच्याकडे सुद्धा हा रेफरन्स आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सायन्ससाठी पहा, जर नवीन विद्यार्थी असेल तर 5 ते 12 पर्यंतच्या तुम्हाला सायन्सचे स्टेट बोर्ड वाचणं गरजेचे आहे नवीन विद्यार्थी असेल तर, नाहीतर मग भस्के सरांचं पुस्तक आहे आपल्याकडे, भस्के सर, ठीक आहे, सचिन भस्के सरांचं. या सरांच्या पुस्तकावर 5 ते 6 रिडिंग आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला 15 x 9-10 मार्क्स मिळतात. किती? 5 ते 6. एकदा वाचलं आणि पुन्हा केला चालणार नाही. 5 ते 6, 7, 8. माझ्या स्वतःच्या 8 रिव्हिजन झालेले आहे. 2016 पासून पुस्तक आहे, एकच पुस्तक आहे. 8 रिव्हिजन केल्यानंतर त्याचे रिझल्ट मिळतात, नाहीतर मग एकदा पुस्तक घेतलं तुम्ही वाचलं. सायन्स विषय आहे, दूर दूर आपला संबंध नसतो त्यासोबत, त्याच्यामुळे प्रत्येक विषयाची हे रिव्हिजन जे आहे ते 7 ते 8 वेळा रिव्हिजन झाली पाहिजे. मी रिव्हिजन म्हणत आहे, रिव्हिजनचे सुद्धा प्रकार पडते. सकाळपासून घेऊन बसला, रातभर वाचला असं काम नाही आहे. रिव्हिजन मध्ये काय, जे हॉट टॉपिक असतात ज्यावर 100% आयोग प्रश्न विचारतात. ठीक आहे, आयोगाचा जो पेपर असतो एकदम सोपा राहतो. ठीक आहे, आपण कठीण कडे वळतो बरं, आपण बघ काय आपल्याला नवीन मिळण्याचा प्रयत्न करेल, जाऊ दे ल्युशन वाचू दे, स्पेक्ट्रम वाचू दे, अरे आयोग एवढा सोपा विचारते, एवढे सोपे प्रश्न असतात तुम्हाला त्या स्टेट बोर्ड मध्ये मिळतात. स्टेट मी दाखवतो, मी पेज दाखवतो तुम्हाला. 9वी आणि 10वीचं पुस्तक काढा तुम्ही आणि मागच्या वर्षीचा राज्यसभा पेपर काढा, पहा 5 प्रश्न आहे की नाही. यात प्रश्न आहे तुम्हाला भस्के सरांचे अजून प्रश्न मिळतात, मग ते काही नाही, स्पेक्ट्रम म्हणते त्याच्या मागे लागूच नका. ठीक आहे, तुमचा वेळ वाया जातो. एमपीसी एवढे सोपे प्रश्न विचारतात, फक्त आपणच आपल्याला एकदम कठीण करून ठेवलेलं आहे, एकदम हाय लेवलला. आपण काय केलेलं आहे, ठीक आहे, आपला अभ्यास जो आहे आपला स्टार्टिंगला जी पीक लेवल आहे ते आपली एकदम नवीन नवीन आलेलं आहे आणि अभ्यास करायचा आहे. आपला दाब असा राहते म्हणजे 5 तास अभ्यास, 7 तास अभ्यास आणि भरपूर सारे पुस्तक वाचणं होते, मग इथं थंडा पडते माणूस. ठीक आहे, आता कोरोनामध्ये तो एकदमच खाली गेला होता. ठीक आहे, अजून आता वरता येऊन राहिला, तर 11 तारीख आपल्याला करायचे. इथपर्यंत जाण्याकरिता पूर्ण ह्याच्यामध्ये पॉझिटिव्हनेस आवश्यक आहे. ठीक आहे, आपला जो हा ग्राफ आहे आणि रोज अभ्यासाचा फक्त असाच राहिला पाहिजे एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचा. ठीक आहे, सक्सेस प्रत्येकाला मिळते. एमपीएससी जो करणारा विद्यार्थी राहतो ना, आतापर्यंत माझ्यासोबतचे 15 ग्रुप होता, 15 लागले. एक फक्त एक जण राहिला आहे, तो या वर्षीचा दावेदार आहे एमपीएससीचा. त्याने आता त्याच्या अभ्यासाला काय लावली, धार लावली. ठीक आहे, म्हणजे 5 एप्रिलचा जो पेपर होता तेव्हा बरेच मुलं कसे होते, पेटलेले होते त्या पेपरसाठी, परंतु त्यांना आता हे 4 ते 5 महिन्याचा वेळ मिळाला आहे, तर ते भडकले आता, तर एकदम पूर्ण धार घेऊन बसणार आहे. आता जेव्हा 13 सप्टेंबरला एक्झाम होणार आहे राज्यसेवेची, एकदम धार घेऊन आणि त्यांच्या सोबत तुमचा
तुमची कॉम्पिटिशन आहे, मग याकरिता तुमचा ग्राफ हा वरवरच असला पाहिजे नेहमी। एकदम दर्जेदार पुस्तके वाचा, प्रश्नांचा सराव एवढा करा। मी सांगत आहे सक्सेसचा एक मार्ग आहे, ठीक आहे, एमपीएससी करताना सक्सेसचा एक मार्ग आहे तुमचा अभ्यास झाल्यानंतरचा, कि जेवढे जेवढे प्रश्न सॉल्व्ह कराल तेवढा तेवढा रिझल्ट लवकर येईल। वारंवार प्रश्न सॉल्व्ह करा, कोणतेही अकॅडमीचे असो किंवा आयोगाचे असेल किंवा एखादी मॉडर्न पेपर सेट असेल, घेत राहा तुम्ही, तुमचा स्कोर पहा। सुरुवातीला 40 निघेल, मग 45 निघेल, ठीक आहे, असा वाढत वाढत मॅक्झिमम मुलांचा, मग असा तुम्ही जर 60-65 जर क्वेश्चन सेट सॉल्व्ह केले असेल तर 65-70 पर्यंत स्कोर तुम्ही स्वतः नेऊ शकता। कारण की तुमच्या, मी म्हटलेला मग अशी सिली मिस्टेक ही तुमच्या नसते, तुम्ही स्वतः सिली असता, त्याच्यामुळं ह्या ज्या चुका आहे तुमच्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केल्याशिवाय पूर्ण होणार नाही। त्यानंतर बरेच असे पॉईंट आहे जे मी तुमच्यासाठी काढलेले आहे, पहा विद्यार्थी मित्रांनो। आणखी एक अशी गोष्ट सध्या सुरू आहे की एमपीएससीच्या दरवर्षीप्रमाणे जागा वाढतात, ठीक आहे, दरवर्षी जागा वाढतात, याही वर्षी 100 ते 150 जागा वाढणार आहे, ठीक आहे, खूप चांगल्या चांगल्या लोकांकडून मला ऐकायला आलेलं आहे। त्याचबरोबर उप निबंधकच्या जागा आहे त्या क्लास 2 मध्ये ऍड होणार आहे, क्लास 2 मध्ये, त्याकरिता ती ऍड पण मोठी होणार आहे। आणि सध्याची जी 200 ची ऍड जी आहे आपली राज्यसेवेची, त्यामध्ये सुद्धा डीसीच्या आणि डीवायसीच्या जागा ऍड होणार आहे, त्याच्यामुळे एकदम निश्चिंत राहा, म्हणजे आपली शेवटची लढाई म्हणून, ठीक आहे, एकदम असे आता तुम्ही असे ताणलेले आहे आणि तुम्हाला आता फक्त 11 तारखेला तुमची ताण भागेल, तेही एकदम आउट ऑफ द बॉक्स, एकदम 60-70 असे मार्क्स घेऊन त्यापर्यंत तुम्ही अभ्यास करा। काही जर अडचण असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स मध्ये सांगा, मी आणखी एखादा व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करेल। आणि सरांच्या माध्यमातून प्रत्येक वेळी मी तुम्हाला गायडन्स करत राहील। याही अगोदर मी या विदर्भाच्या स्टेजवर पीएसआय लॉ शिकवलेला आहे, त्याचबरोबर जिओग्राफी आणि करंटचे लेक्चर सुद्धा घेतलेले आहे, त्याचबरोबर जसे जसा मला तुम्हाला मला म्हणजे ट्रेनिंगवर गेल्यानंतर किंवा त्याच्यानंतरही मला जसा जसा वेळ मिळेल मी तुमच्यासोबत कनेक्ट राहीलच, कारण की मला ते आवडते। माझ्या घरी रोज 1-2 विद्यार्थी येतात, मी त्यांना अशी बसून स्टडी सांगतो, ठीक आहे, आणि ते समाधानी होऊन जातात, त्यामुळे माझ्या या स्ट्रॅटेजीमुळे तुम्ही सुद्धा समाधानी झाले असेल अशी मी इच्छा व्यक्त करतो। आणि जय हिंद विद्यार्थी मित्रांनो।